अनेक वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या प्रत्यक्ष उभारणीला येत्या रविवारी 18 फेब्रुवारीपासून शुभारंभ होणार आहे. यानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला केंद्रीय वने व पर्यावरण मंत्रालयाने नोव्हेंबर 2010 परवानगी दिली आणि प्रत्यक्ष कामाच्या भूमिपूजनाला मुहूर्त मिळाल्याने अखेर हा प्रकल्प मार्गी लागत आहे. त्यामुळे समाधान व्यक्त करण्यात येत आहे. नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट कंपनी 16,000 कोटी इतका खर्च असलेले विमानतळ विकसित करण्यासाठी स्थापन झाले आहे. सिडको आणि राज्य शासन हे या कंपनीचे भागीदार आहेत. एकूण 2,268 हेक्टरवर उभारण्यात येणाऱ्या विमानतळाचे गाभा क्षेत्र 1,161 हेक्टर इतके आहे. या विमानतळाच्या भूमिपूजन समारंभाला राज्यपाल विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आदी मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. या कार्यक्रमासाठी विमानतळ क्षेत्रात जय्यत तयारी करण्यात येत आहे.